त्या काळातले 292 कोटी रुपये या नगर जिल्ह्याचे उद्धवजींच्या सरकारने नाही दिले, आपलं सरकार आल्यानंतर आपण ते 292 कोटी रुपये दिले। आजच मी त्या मोदीजींनी करून दाखवलंय। आज आपण बघतो गेल्या 9 महिन्यामध्ये 10 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आपण कामाची सुरुवात केली। 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काम होतं। ही महाविकास आघाडी नव्हती, ही महावसुली आघाडी होती आणि महाविनाश आघाडी होती। 2.5 वर्षांमध्ये ही आघाडी एकही काम दाखवू शकत नाही की जे आघाडीने केलं। या आघाडीच्या काळामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे पैसे देखील आज आपण देतोय। त्यांच्या काळातले 292 कोटी रुपये या नगर जिल्ह्याचे उद्धवजींच्या सरकारने नाही दिले, आपलं सरकार आल्यानंतर आपण ते 292 कोटी रुपये दिले। आजच मी त्याची माहिती घेतली। 292 कोटी रुपये नगर जिल्ह्यात आले आहेत, त्यातले 135 कोटी 190 कोटी वाटून झाले आहेत, उरलेले पैसे वाटणं चाललंय। आपलं सरकार आल्यानंतर अतिवृष्टी आली, आपलं सरकार आल्यानंतर गारपीट झाली, या सगळ्या गोष्टीचा निधी आपल्या सरकारनं वेळेत दिलाय आणि आता सततच्या पावसाचा निधी देखील आपण देतोय। आपण जर एकूण हिशोब लावला तर या एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 500 कोटीपेक्षा जास्त निधी हा शेतकऱ्यांपर्यंत विविध मार्गाने आपलं सरकार आल्यानंतर पोहोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो। आणि आज तुम्ही बघितलं असेल, आपण राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये आपण खूप निर्णय घेतले। माननीय मोदीजी शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेतनं 6000 रुपये देतात, आपण त्याला जोड म्हणून नमो किसान सन्मान योजना आणली आणि आता मोदीजींच्या 6000 रुपयांसोबत आपणही 6000 रुपये त्या ठिकाणी देणार आहोत। म्हणजे 12000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा या ठिकाणी आपण घेतलाय। एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 6 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आपण या ठिकाणी देतो आहोत। आणि यासोबत आपण हाही निर्णय केला की आता शेतकऱ्यांना विम्याकरता पैसे भरावे लागणार नाही, शेतीचा विमा 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला काढता येईल। 1 रुपयात त्यांनी विमा काढला आणि त्याचं नुकसान झालं तर सगळी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल। शेतकऱ्यांवरचा विम्याचा भूर्दंड देखील आता पूर्णपणे त्या ठिकाणी आपण संपवलेला आहे। आणि आता नवीन पद्धत केली आहे, विम्याचे पैसे असो की अवकाळीचे पैसे असो की अवर्षणाचे पैसे असो, पूर्वी इथनं तलाठी जायचा, मग तहसीलदार, मग प्रांत, मग अजून कोण जिल्हाधिकारी, मग मुंबई, असा हा जो सगळा प्रवास होता आणि मग तिकडनं पैसा रिलीज होणार, मग तो जिल्ह्यात येणार, मग तो तालुक्यात येणार, मग तो मंडळात येणार आणि मग तो शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार, ही पद्धत आता आपण बंद केली आहे। आता ई पीक पाहणीच्या माध्यमातून जे काही नुकसान असेल हे फोटोद्वारे अपलोड होणार आहे, त्यामुळे तलाठ्यांनी आमचं कमी दाखवलं आणि त्याचं जास्ती दाखवलं हा चान्स कोणाला मिळणार नाही। थेट जे अपलोड होणार आहे ते मुंबईला जाणार आहे आणि त्याचं प्रोसेसिंग मुंबईला होऊन मुंबईवरनं पैसा आता थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्येच जाणार आहे, आता कोणीही मध्ये राहणार नाही। जसं मी सांगितलं की 292 कोटी रुपये आम्ही दिले पण अजून वाटपच झालं नाही, आता असं नाही आता वाटप वगैरे नाही, जे तिकडनं एक बटन दाबतील आमचे मुख्यमंत्री शिंदेजी आणि थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये, जसं दिल्लीहून मोदीजी थेट बटन दाबतात आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जातं, अशा सगळ्या योजना आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट जाणार आहेत। मागच्या काळात आपण जलयुक्त शिवारसारखी योजना केली, आज जलयुक्त शिवारचा आढावा मी घेत होतो। आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जलयुक्त शिवार योजनेतनं 3 लाख म्हणजे 2,98,000 हेक्टरचं संरक्षित सिंचन तयार झालं। म्हणजे जवळजवळ 3 लाख हेक्टरला संरक्षित सिंचन आपण जलयुक्त शिवारमुळे या ठिकाणी देऊ शकलो। आता जलयुक्त शिवार 2 योजना आणली आहे, पुन्हा 257 गावं घेतली आहेत, आधी 1000 गावांचं काम आपण केलंय आणि यातनं आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतीमध्ये नुकसान होऊ नये, पाऊस कमी आला तरी देखील